जेजू शास्त्री आणि फारिजेवांक कठीण भास वापरता. एके रितीन आमचे चालते भाशेन ती येटची भास वा सोंची भास म्हणयेत कोणना. जेजू शास्त्री आणि फारिजेवांक कपटी, हेरांक वाटवरचे कुरडे आणि मूर्ख म्हणून आपयता. आईचे सुवार्तेंत सपूत घालचे उद्देशी आसच्या पाठांत जेजू विविध दाखले दिवन शास्त्री आणि फारिजेवांचे कपटपण, कुरडेपण आणि मूर्खपण दाखोवन दिता आणि ते खंडन करता. जेजून दिवचो हर एक दाखलो कशें फारिजेवांनी शास्त्रींचे चिंतप, शिकोवन आणि धर्मदिश्ट उतळ जाल्या आणि दिक्क चुकलेली जाल्या ते जेजू विवरिता. खऱ्या महत्वाच्यो गजाली कुशीक लोटून उण्या महत्वाच्यो गजाली उकलंदरच्या लोकांच्या शिकोवणदारांक जेजू आपले कठीण हाय लागू करता. शास्त्री आणि फारिजेवांनी परगटची देवाच्या गी देवाळाचे भांगार श्रेष्ठ म्हणली शिकोवन, वेदीच्या की कानीक श्रेष्ठ म्हणली शिकोवन, कुरड्यान हेरांक वाट वेल्ले परी म्हणून जेजू शिण उसारता. असली उतेळ शिकवणेद्वारी ते तांचे शिस जाल्ल्यांक देवाशी हाडच्या की देवातावन पयस व्हरतात म्हणून जेजू स्पश्ट करता. क्रिस्ता पाटलाव करतेल्यांनी आणि खऱ्या धर्म शिकोवन पालकांनी आणि शिकोवणदारांनी महत्वाच्या गजालींक महत्व दिवन आणि हेरांक वायट देख दिनाशे जागृत आसूंक हांगासर शिकोवन आणि सत्राय दोन्ही निशेतात.